डियर स्टूडेंट्स, आई एम डॉक्टर राजीव सप्रे। दिस इज लेक्चर नंबर 21 अबाउट द टॉपिक टोपोलॉजी ऑफ मैट्रिक्स स्पेसेस। सी, इन द प्रीवियस लेक्चर वी स्टडीड सम प्रॉपर्टीज ऑफ ओपन सेट्स। व्हाट डू यू मीन बाय दैट? वी स्टडीड दैट एवरी ओपन स्फियर इज ओपन सेट। आई विल जस्ट राइट डाउन व्हाट आर द थिंग्स दैट वी हैव ऑलरेडी डन। एवरी ओपन स्फियर is an open set, correct? This property we have seen, and we have given examples also of open sphere which are open. Actually, every open sphere is an open set. Every open sphere in a metric space x comma d is open set. Okay. Then second property that we proved was arbitrary union of open sets. Arbitrary union of open sets is open. Means XD is a metric space and all that I am not writing. Arbitrary union of open sets is open set, is an open set, we can say. The word arbitrary you have to note down. That means any collection of open sets, it may be finite, it may be infinite. It depends means how many sets are there in that collection. It depends on the index set. And then we saw finite intersection. Finite intersection of open sets. Finite intersection of open sets is open. And here we have given one example by which we justified this word finite. If you replace it by infinite, or as it is in union, suppose I say arbitrary intersection of open sets, then it is not open. We have produced an example also, proving that the word finite is very, very important in there. You cannot replace it by word infinite. So these three properties we have seen. Now another one thing we will do, and then we will go for a new part. New topic actually. So now we will prove that this I will erase so that we can use whole screen for proving the next property. Actually, it is not a property. We can say it's a result which we can use for some further development of the theory. So now what we are going to do is this. Say let XT be a metric space. Now this always will be there. We have to write it. Let XT be metric space. Okay, and let G is subset of X. G is subset of X. Then G is open. Then G is open. Okay, open in X actually. If and only if G is union of open spheres. G is union of open spheres in X. In X hai tyachyat gruhita dharlela hai, we need not write open spheres, or we will write in X. Mhanje kay prove karayche hai tumhala? See, G ha X cha subset hai, this is given. He kay prove nahi karayche. XT is a metric space, this is given, nothing to prove in that. Then G is open in X if and only if, so whenever you assume that G is an open set in X, you have to prove it is union of open spheres, and conversely also, if and only if statement ahe. Tyamule G is union of open spheres in X, asa jar apan assume kela, tar mala prove karayche G is open. Ata ha part agdich sopa ahe, karan kay baga, sir samja tumhala asa dilo ki mhanje apan if mhanje apan converse part adhi karu, G is union of open spheres in X, asa samja mi assume kela, right? So proof. Let G be what? Union of open spheres in X. Okay. G be union of open spheres in X. ठीक आहे, म्हणजे काय होणार बघा, आपण जे पूर्वी सर्व शिकलेलो आहोत ते आता यूज करायचं आपण. एव्हरी ओपन स्फिअर इज ओपन सेट, वी नो.
प्रत्येक ओपन स्फिअर हा ओपन सेट आहे असं आपण ऑलरेडी प्रूव्ह केलेलं आहे. आत्ता आपण जे 3 रिझल्ट्स दिले त्याच्यामध्ये ते होतंच. आणि मग असे कितीही ओपन सेट्स तुम्ही घेतलेत, आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. हे जे 2 पूर्वीचे रिझल्ट्स आहेत त्यांचा वापर करून मला लगेच कळतं की जी इज ओपन सेट. कारण काय, तुम्हाला काय दिलेलं आहे, आता जी बी युनियन ऑफ ओपन स्फिअर्स इन एक्स. नाऊ वी कॅन से ईच ओपन स्फिअर इन एक्स, ईच ओपन स्फिअर इन एक्स इज अन ओपन सेट. ओके, इज अन ओपन सेट. अँड ऑल्सो वी नो आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. म्हणजे आता ह्या 2 गोष्टी जर मी कंबाईन केल्या तर मला काय कळतं बघा, की ओपन स्फिअर हा ओपन सेट आहेच. आणि अशा किती ओपन सेट्सचं युनियन आपणाला काय माहीत नाही. आपणाला दिलेलं काय, जी इज युनियन ऑफ ओपन स्फिअर्स. त्याच्यामध्ये किती ओपन स्फिअर्स आहेत हा प्रश्नच गौण आहे, कारण आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. सो आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. आणि ईच ओपन स्फिअर इन एक्स इज ओपन सेट. वेन यू कंबाईन दीज टू थिंग्स यू कम टू नो दॅट जी विच इज युनियन ऑफ ओपन स्फिअर्स इज ओपन सेट. सो ॲज मीन्स वी कॅन से दिस इज से रिझल्ट 1, दिस इज से रिझल्ट 2. दीज आर सम 2 रिझल्ट विच ऑलरेडी वी हॅव प्रूव्ड. सो बाय 1 अँड 2, बाय 1 अँड 2 अँड बाय असम्शन, अँड बाय असम्शन. वॉट इज असम्शन ऑर वॉट इज युअर वॉट वी आर अश्युमिंग हिअर, जी इज युनियन ऑफ ओपन स्फिअर्स. सो बाय असम्शन जी इज अँड ओपन सेट, जी इज अँड ओपन सेट इन एक्स. दिस इज डन, व्हेरी सिम्पल. नाव कॉन्व्हर्सली, राईट, कॉन्व्हर्सली. नाव कॉन्व्हर्सली मीन्स वॉट ॲक्च्युअली, नाव अदर वे राऊंड ॲक्च्युअली. वी हॅव प्रूव्ड धिस पार्ट हिअर लाईक धिस. नाव याचा आपण कॉन्व्हर्स पार्ट सिद्ध करतो आहे. ॲक्च्युअली थिअरममधला पी इम्प्लाईज क्यू प्रूव्ह करतो आहे आपण आता, ठीक आहे. पण आपण म्हणू असं कॉन्व्हर्सली, सपोज जी इज ओपन. आता आपणाला जी ओपन दिलेला आहे. कॉन्व्हर्सली सपोज जी इज ओपन, मग त्याच्यामुळे काय होईल. जर जी हा ओपन सेट आहे असं मला दिलेलं आहे तर आपणाला काय माहिती आहे, त्याच्यामधला कुठलाही पॉईंट घेतला. आपण हे अनेक वेळा आता डिस्कस केलेलं आहे, एखादा सेट ओपन आहे म्हणजेच काय, एनी पॉईंट ऑफ दॅट सेट यू टेक यू कॅन फाइंड आर ग्रेटर दॅन 0, देअर एक्झिस्ट आर. ना यू कॅन फाइंड असं नाही म्हणत आपण, फॉर एव्हरी आर यू कॅन फाइंड आर ग्रेटर दॅन 0 सच दॅट एस एक्स आर म्हणजेच काय, ओपन स्फिअर विथ सेंटर एक्स, सेंटर ॲट एक्स अँड रॅडियस आर इज एंटायरली इन साइड जी. सो ॲट जी इज ओपन वॉट वी कॅन से, दिस इम्प्लाईज फॉर एव्हरी एक्स, हे सर्व नीट लिहावं लागतं, नीट विचार करून, फॉर एव्हरी एक्स बिलॉंगिंग टू जी, ओके, देअर एक्झिस्ट आर ग्रेटर दॅन 0. ते आपण आता आर एक्स घेऊया, कारण तो एक्स काय आहे याच्यावरून ती रॅडियस अवलंबून आहे. म्हणून हे लिहिण्याची पद्धत आहे, सफिक्स घ्यायचा आपण एक्स का, तर इट डिपेंड्स ऑन व्हॉट युअर एक्स इज. बघा ना, तुम्ही समजा हे ओपन इंटरवल असं घेतलं, ए टू बी ओपन इंटरवल, तर त्याच्यामध्ये मी समजा इथे पॉईंट घेतला तर ह्यात हा ओपन इंटरवल आहे, ओपन सेट असतंच आपणाला माहिती आहे. मग इथे जर मी पॉईंट घेतला हा एक्स असेल माझा, तर मला रॅडियस कुठलीही घेऊन चालेल का, नाही घेऊन चालणार. मला बी मायनस एक्स आणि एक्स मायनस ए यातलं मिनिमम जे असेल ते मला रॅडियस घ्यावं लागेल. सो इथे जर माझा वाय असेल तर मला ती रॅडियस वेगळी घ्यावी लागेल. म्हणजे वायच्या संदर्भात मी काय रॅडियस घेणार हे वाय कुठे आहे त्याच्यावर अवलंबून आहे. एक्सच्या संदर्भात काय रॅडियस घेणार हा एक्स त्या सेटमध्ये कुठे आहे, वेअर इज द पोझिशन ऑफ दॅट एक्स, इट ऑल डिपेंड्स ऑन दॅट. म्हणून आपण हे आर एक्स लिहितो. आर एक्स याचा अर्थ काय, ते रॅडियस डिपेंड्स ऑन द पॉइंट एक्स, कुठलीही रॅडियस घेऊन मला नाही चालणार. सो देअर एक्झिस्ट आर एक्स ग्रेटर दॅन 0 सच दॅट काय, एस एक्स आर एक्स, एक्स एक्स एस एक्स आर एक्स इज सबसेट ऑफ जी, राईट. नाऊ व्हॉट वी विल प्रूव दॅट, टू प्रूव दॅट जी इज युनियन ऑफ एस एक्स आर एक्स, ओके, वेअर एक्स बिलॉंग्स टू जी. म्हणजे हे युनियन ओव्हर व्हॉट, ऑल एक्सिस विच आर एलिमेंट्स ऑफ जी, ओके.
आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर आहे की SXRX हा जीचा सबसेट आहे, त्यामुळे असे जे सर्व ओपन स्फिअर्स असतील त्यांचं युनियन हा पण जीचा सबसेट असणार आहे, बरोबर ना? सो वी कॅन से व्हॉट क्लिअरली ॲज SXRX इज सबसेट ऑफ जी, राईट, सबसेट ऑफ जी. बघा इथे म्हटलं आहे ना फॉर एव्हरी एक्स, फॉर ऑल एक्स बिलॉंगिंग टू जी. सो युनियन SXRX वेअर एक्स बिलॉंग्स टू जी इज ऑल्सो सबसेट ऑफ जी. सो दिस इज रिझल्ट वन. आपल्याला जेव्हा दोन सेट, आता काय मला सिद्ध करायचं आहे बघा, मला सिद्ध करायचं आहे की हे दोन सेट इक्वल आहेत. कुठले? हे जी आणि हा सेट. हा सेट युनियन आहे. कशाचं युनियन आहे? ऑफ ओपन स्फिअर्स. आणि हा जी आहे. मग हे दोन, कुठलेही दोन सेट इक्वल असतात असं मला ज्यावेळी, इक्वल आहेत असं सिद्ध करायचं असेल त्यावेळी काय करावं लागतं मला? हे आपण पूर्वीपासून शिकत आलेलो आहोत, हे काय नवीन नव्हे. समजा हे दोन सेट्स आहेत ए आणि बी, आय वॉन्ट टू प्रूव्ह दॅट दे आर इक्वल. सो व्हॉट आय शुड डू? ए हा बीचा सबसेट आहे, हा एक भाग करायचा, आणि बी हा एचा सबसेट आहे, हा दुसरा भाग. मग ह्या वन आणि टू वरून क्लिअर हो, म्हणजे सिद्ध होतं की ए आणि बी इक्वल आहेत. मग तसंच इथे मला करायचं आहे. तर इथे हा भाग माझा सिद्ध झाला की युनियन SXRX इज सबसेट ऑफ जी, म्हणजे हा ह्याचा सबसेट आहे असं ते सिद्ध झालं, बरोबर आहे? हा वन झाला रिझल्ट. आता मला काय प्रूव्ह करायचं आहे की जी हा त्याचा सबसेट आहे, म्हणून मला काय करावं लागणार? आय हॅव टू स्टार्ट विथ एक्स बिलॉंगिंग टू जी. सो नाऊ लेट एक्स बिलॉंग्स टू जी. ओके, एक्स बिलॉंग्स टू जी. पण आपणाला दिलेलं काय आहे? आपणाला काय सांगितलेलं आहे? एक्स जर जी मध्ये असेल तर त्याचा अर्थ काय होतो बघा. इट इम्प्लाईज एक्स बिलॉंग्स टू SXR. नॅचरल आहे ना? SXR म्हणजे काय आहे? इट इज अन ओपन स्फिअर विथ सेंटर ॲट एक्स, रेडियस आर. एक्स बिलॉंग्स टू SXR, राईट? सो वेन एक्स बिलॉंग्स टू SXR, इट इम्प्लाईज व्हॉट? एक्स बिलॉंग्स टू युनियन ऑफ SXR ऑल्सो, एक्स बिलॉंगिंग टू जी. ओके, सो ह्याचा अर्थ काय झाला? मी जी मधलं कुठलंही एलिमेंट घेतलं तर ते युनियन ऑफ SXR एक्स बिलॉंगिंग टू जीचं पण एलिमेंट आहे, म्हणजे जी हा युनियन ऑफ त्याचा सबसेट झाला. सो जी इज सबसेट ऑफ युनियन ऑफ एक्स बिलॉंगिंग टू जी SXR, राईट? सो दिस इज टू, अँड फ्रॉम वन अँड टू यू हॅव प्रूव्ड दॅट दिस रिझल्ट, दॅट जी इज इक्वल टू, म्हणजे हे जे काही आपणाला प्रूव्ह करायचं ते सिद्ध झालं. कसं झालं बघा, हा ह्याचा सबसेट आहे आणि हा ह्याचा सबसेट आहे असं आपण सिद्ध केलं, बरोबर ना? मग आता कसं होणार बघा, इथे आपणाला हे घ्यावं लागेल ना की एक्स बिलॉंगिंग टू जी. ओके, आता आपण अश्युम काय करतो आहोत, सपोज जी इज ओपन हे आपलं असम्पशन आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला हा RX घेऊया आपण, मग असे आपण म्हटल्याप्रमाणे. सो दिस इज RX, दिस इज RX, नो दॅट इज बेटर. सो जी ओपन असल्यामुळे त्यातला कुठलाही पॉईंट मी घेतला तर त्याच्या भोवती मला एक रॅडियस मिळणार आहे RX, विच इज डिपेंडिंग ऑन व्हॉट इज X और व्हेअर इज X. मग X हा त्याचा मेंबर आहे, मग X जर त्याचा मेंबर असेल तर काय होणार? X बिलॉंग्स टू युनियन ऑफ ऑल दिस. एखाद्या सेटचा जरी तो मेंबर झाला ना तरी युनियनचा मेंबर होतो. काल आपण हे डिस्कस केलं आहे की ए आणि बी हे समजा दोन सेट्स असतील आणि एक्स हा एमधलं एलिमेंट असेल तर डोळे झाकून तुम्ही सांगू शकता की ते ए युनियन बीमध्ये आहे. ए इंटरसेक्शन बीमध्ये आहे की नाही माहीत नाही, दॅट डिपेंड्स ऑन व्हॉट दॅट एलिमेंट ॲक्च्युअली इज अँड व्हॉट आर द सेट्स ए अँड बी. बट वेन एव्हर यू आर टोल्ड दॅट एक्स बिलॉंग्स टू ए, इट इज डेफिनेटली इन ए युनियन बी. युनियन समजा ते 10 सेट्स असतील A1 अप टू A10, तरीही एखाद्या सेटमध्ये जरी ते एलिमेंट असेल तरी ते युनियनमध्ये येणारच. ती कन्सेप्ट आपण इथे वापरली, लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं, फ्रॉम दिस वन अँड टू नाव दिस रिझल्ट इज प्रूव्ड. वनमध्ये आपण काय प्रूव्ह केलं की युनियन ऑफ SXRX एक्स बिलॉंगिंग टू कॅपिटल जी इज सबसेट ऑफ जी, आणि इथे तुम्ही प्रूव्ह केलं जी इज सबसेट ऑफ दॅट युनियन SXRX एक्स बिलॉंगिंग टू जी. सो जसं इथे मी तुम्हाला सांगितलं ए इज सबसेट ऑफ बी अँड बी इज सबसेट ऑफ ए, सो यू आर थ्रू. देन ए अँड बी आर इक्वल, सिमिलरली हिअर दी थिंग्स आर इक्वल. सो
सी हाऊ द प्रूफ्स आर रिटन, ते कशा डेव्हलप करतात, कुठली टेक्निक्स वापरतात, त्याच्यासाठी पूर्वीचे कुठले कुठले रिझल्ट्स मला माहिती पाहिजेत. इथे मला ह्या गोष्टींची गरज होती. ईच ओपन स्फिअर इज ओपन सेट दॅट वी निडेड, ऑल्सो वी निडेड आर्बिट्ररी युनियन ऑफ ओपन सेट्स इज ओपन. सो दिस प्रॉम्प्ट्स यू वन थिंग दॅट यू हॅव टू नो ऑल द प्रिव्हियसली प्रूव्ड रिझल्ट्स, देन ओनली यू विल बी इन अ पोझिशन टू अंडरस्टँड फर्दर थिंग्स, फर्दर रिझल्ट्स वी कॅन से. Okay, so this is all about that result. I hope you understood. Now we will proceed further. I will delete all this now. Now what I will do is, I will define something new, which is, means it is something like this. Interior point of a set. See, we will define interior point of a set. Okay, and interior of the set. And interior of the set. Obviously, all these things are being done in case of a matrix space. So interior point of the set and interior point of the set. So आपण आता काय म्हणणार बघा की समजा आपण असं म्हणूया बघा, let x comma d be the matrix space. X comma d matrix space. Okay, and let A is say subset of X. ठीक है, point P is said to be interior point of A. बघा point P, आता आधी एक लक्षात घ्या, interior ह्याचा अर्थ काय, it is inside, interior, exterior म्हणजे बाहेर आणि boundary म्हणजे boundary वरच. मी समजा आता हा समजा हे तुम्हाला मी सर्कल काढलं समजा आपण हे इथे, तर मी काय म्हणणार बघा, आता समजा मी इथे एक पॉईंट घेतला एक्स, इथे बाउंड्रीवर एक पॉईंट घेतला वाय आणि आउटसाइड दॅट पॉईंट घेतला झेड. समजा हे सर्व एका मेट्रिक स्पेसच्या आतला हा सेट घेतला मी, हे बघा ही समजा माझी मेट्रिक स्पेस असेल एक्स कॉमा डी, हा समजा होल सेट जो आहे तो एक्स आहे, हा ए हा सबसेट त्याचा. आता काय होणार बघा, हा जो पॉईंट आहे झेड, आपल्याला कॉमन सेन्सने कळतं की हा ह्या सेटच्या बाहेर आहे, सो दिस कॅनॉट बी इंटिरियर पॉईंट ऑफ दिस सेट. हा जो वाय आहे तो या सेटची जी बाउंड्री आहे, म्हणजे आता सेट कसा डिफाईन करणार त्याच्यावर अवलंबून आहे. सेटमध्ये तुम्ही बाउंड्री पॉईंट जर इन्क्लूड केले तरीही हा त्या या ए या सेटच्या आतला पॉईंट नाही आहे, इंटिरियर नाही आहे तो. बघा म्हणजे ते कसं आपण मॅथमॅटिकली कसं बोलणार आपण की ह्याच्या भोवती मी कितीही लहान रॅडियस घेऊन जरी ओपन स्फिअर काढला, आता ओपन स्फिअरचं व्हिज्युअलायझेशन हे आपण सर्कल आहे असं समजून करूया, म्हणजे आपल्याला आयडियाज लक्षात येतील. प्रत्येक वेळी ओपन स्फिअर म्हणजे सर्कल नव्हे, इट डिपेंड, इट इज इन आर टू ओपन स्फिअर विल बी अ सर्कल, राईट, इन आर थ्री इट विल बी स्फिअर, इन आर इट विल बी जस्ट ओपन इंटरवल. पण आपणाला एक व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी आर टू आपणाला उपयोगी पडतं. मग इथे समजा मी वायच्या भोवती कितीही लहान रॅडियस घेऊन जरी त्याच्या भोवती ओपन स्फिअर काढलं विथ टेकिंग वाय ॲज द सेंटर, धिस ओपन स्फिअर इज नॉट एन्टायरली इनसाईड ए, बिकॉज सम पॉईंट्स आर फ्रॉम इनसाईड ए, सम पॉईंट्स आर आउटसाईड ए, आणि सम पॉईंट्स आर फ्रॉम दॅट बाउंड्री. म्हणजे आता ते कसं आहे, बाउंड्री म्हणजे कसं, त्या सेटमध्येच जर हे इन्क्लुडेड असतील बाउंड्रीवरचे पॉईंट्स, तर मी असं म्हणणार की धिस ओपन इंटरवल अराउंड दॅट पॉईंट कंटेन्स पॉइंट्स विच आर इनसाइड द सर्कल, म्हणजे इंटिरियर ऑफ द सर्कल आणि एक्सटिरियर ऑफ द सर्कल. हा जो पॉईंट आहे एक्स, ह्याच्या भोवती मला काय करता येईल, आय कॅन चूज आर इन सच अ वे दॅट सपोज दिस पॉईंट इज दॅट एक्स, हा समजा एक्स हा पॉईंट असेल, तर आय कॅन ड्रॉ ओपन स्फिअर बाय टेकिंग प्रॉपर रॅडियस विच इज एन्टायरली इन साईड धिस सेट. मग ह्याला म्हणायचं इंटिरियर पॉईंट. आणि हा जो पॉईंट आहे त्याच्या बाबतीत काय होणार बघा, हा त्याच्या ह्या सेटचा जो कॉम्प्लिमेंट आहे, बघा झेड हा जो पार्ट आहे ना, हा सर्व त्याचं कॉम्प्लिमेंट झालं ना ह्या सेटचं, हा जो ए माझा सेट आहे त्याचं हे कॉम्प्लिमेंट झालं, मग त्याच्यामध्ये हा इंटिरियर पॉईंट आहे. बघा आय कॅन ड्रॉ अन ओपन स्फिअर अराउंड द पॉईंट झेड विच इज एन्टायरली इन साईड ए कॉम्प्लिमेंट. मग ह्याला आपण एक्सटिरियर पॉईंट म्हणणार, ह्याला म्हणणार बाउंड्री पॉईंट, आणि ह्याला म्हणणार इंटिरियर पॉईंट. असे तीन कन्सेप्ट ॲक्च्युअली त्याच्यामधून आपणाला मिळतात. पण बेसिक आहे काय, इंटिरियर पॉईंट. तर आपण काय म्हणणार, अ पॉईंट पी बिलॉंगिंग टू ए, राईट, द पॉईंट
पी बिलोंगिंग टू ए इज कॉल्ड इंटीरियर पॉइंट ऑफ ए, इंटीरियर पॉइंट ऑफ ए ओके इफ देर एग्जिस्ट आर ग्रेटर देन जीरो राइट सच दैट सच दैट ओपन स्फीयर एस पी आर इज सबसेट ऑफ ए इट इज सबसेट ऑफ ए ठीक है म्हणजे काय झालं बघा आधी एक गोष्ट क्लियर करा की ए मधला पॉइंट हा इंटीरियर पॉइंट असू शकतो असं काही नाही आहे की सेटमधला प्रत्येक पॉइंट हा इंटीरियर पॉइंट असेल फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही ही रियल लाईन घेतलीत राईट सपोज दिस इज युअर रियल लाईन आणि या रियल लाईनवर आपण इथे पॉइंट घेतला समजा ए हा आणि इथे बी हा पॉइंट घेतला ओके आणि मी हा हे सर्व आर आहे ना म्हणजे दिस इज ऑल आर रियल लाईन म्हणजे ही मेट्रिक स्पेस आहे तुम्हाला माहितीच आहे आर कॉमा डी विथ युज्युअल डिस्टन्स इट इज अ मेट्रिक स्पेस आता ह्याच्यामध्ये समजा मी ए म्हणजे सबसेट त्याचा घेतला सपोज इट इज क्लोज्ड इंटरवल ए बी मग हा ए हा त्याच्यामध्ये आहेच ना क्लोज्ड इंटरवल ए बी म्हटल्यावर बाउंड्री पॉईंट्स आर इन्क्लुडेड सो ए बिलॉंग्स टू कॅपिटल ए बी ऑल्सो बिलॉंग्स टू कॅपिटल ए अँड बी बोथ आर इन कॅपिटल ए आर दे इंटीरियर पॉइंट्स हे दोन इंटीरियर पॉइंट्स आहेत का बघा तर एच्या भोवती मला असं ओपन स्फिअर काढता येईल का जे एन्टायरली कॅपिटल एच्या आत आहे म्हणजेच क्लोज्ड इंटरवल ए बीच्या आत आहे नाही येणार कारण कितीही लहान तुम्ही रॅडियस घेतलीत आता एच्या भोवतीचं ओपन स्फिअर विथ रॅडियस आर म्हणजेच काय असतं ओपन इंटरवल ए मायनस आर टू ए प्लस आर म्हणजे ते कसं दिसणार इथे कुठेतरी आर असेल ए प्लस आर म्हणजे ही हे डिस्टन्स आपण आर घेतलं इथे असणारे ए मायनस आर मग ए मायनस आर टू ए प्लस आरमध्ये एच्या मागचे पॉईंट्स आहेतच विचार लेस त्याने मागचे पॉईंट्स आहे आपल्याला समजण्यासाठी बट ए मायनस आर टू ए हे जे काही पार्ट आहे इट कंटेन्स राईट म्हणजे ए मायनस आर टू ए ह्या पार्टमध्ये अनेक पॉईंट्स आहेत की जे ह्या ह्या सेटमध्ये दिलेल्या नाहीच आहेत म्हणजेच काय झालं आय कॅनॉट ड्रॉ ओपन स्फिअर अराउंड ए विच इज एन्टायरली इन साईड क्लोज्ड इंटरवल ए बी सेम स्टोरी फॉर बी बीच्या बाबतीत सुद्धा समजा तुम्ही रॅडियस एस घेतली तर हे तुमचं बी प्लस एस होणार आणि हे बी मायनस एस होणार तर बी मायनस एस पासून बीपर्यंत काय अडचण नाही आहे पण बी एकदा तुम्ही क्रॉस केलं की मग हे जे मधले पॉईंट्स आहेत दे आर नॉट इन दिस सेट क्लोज्ड इंटरवल ए बी म्हणजेच काय झालं ए आणि बी हे ए कॅपिटल ए ह्या सेटचे पॉईंट्स आहेत पण दे आर नॉट इंटीरियर पॉईंट्स त्यामुळे सेटच्या बाहेरचे पॉईंट्स इंटीरियर पॉईंट असण्याची सुतराम शक्यता नाही परंतु असं पण नाही आहे की सेटमधले पॉईंट्स म्हणजे इंटीरियर ना मग डेफिनेशन सोपी दिली असती त्यांनी की पॉईंट्स इनसाइड द सेट आर इंटीरियर पॉईंट्स ऑफ द सेट असं नाही आपण म्हणत इंटीरियर पॉईंट म्हणजे असा पॉईंट की तो त्या सेटमध्ये आहे आणि यू कॅन फाइंड रॅडियस आर ग्रेटर दॅन झिरो सच दॅट ओपन स्फिअर विथ दॅट रॅडियस आर अँड सेंटर ए विल बी एन्टायरली इनसाइड दॅट सेट ठीक आहे असा त्याचा अर्थ आहे त्यामुळे हे तुम्हाला नीट समजलं पाहिजे दिस इज वन थिंग की सेटमधला सेटच्या बाहेरचा पॉईंट सेटचा इंटिरियर पॉईंट असेल का नाहीच पण सेटमधला पॉईंट सेटचा इंटिरियर पॉईंट असेलच असा आहे का असं पण नाही सो वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल म्हणून आपण इंटिरियरची डेफिनेशन दिलेली आहे की असा पॉईंट की जो त्या सेटमध्ये आहे आणि मला एक रॅडियस शोधता येते की विथ दॅट रॅडियस व्हॉट एव्हर ओपन स्फिअर आय विल ड्रॉ इट विल बी इनसाइड दॅट सेट आणि त्याच्यानंतर आपण असं काय म्हणणार बघा की त्या सेटमधले जे जे काही इंटीरियर पॉईंट्स असतील त्यांचा सेट आपण घ्यायचा मग त्याला म्हणायचं इंटीरियर ऑफ द सेट म्हणजे काय म्हणा इथे डेफिनेशन मी लिहितो आणि देन वी विल स्टॉप इन दिस लेक्चर सेट ऑफ ऑल इंटीरियर पॉईंट्स सेट ऑफ ऑल इंटीरियर पॉईंट्स ऑफ सेट ए of set A which is subset of the matrix space X is called interior of the set interior of the set and suppose that underlying set is A interior we will denote by A ani tyacha var asa ek circle A interior asa apan te read karaycha okay so we will continue in the next lecture
with this topic, that is interior points and interior of the set, etc. Thank you.